बिलाचेर आज चर्चा जावपाक जाय गोंयकार आज ज्या पद्दतीन दुसऱ्या या सरकाराक पडोवंक ना एकूय बिल तुम्ही हाडूंक ना एक बिल तुम्ही आजच्या दिसाक लिस्ट केले ना आज स्पीकर सर हेजेर लोक पळयता लोक हे स्क्रॅप जावपाक जाय ही सेक्शन स्क्रॅप जावपाक जाय आमकां तुवें हाडी हे कित्याक बिल हाडलंय बिल कित्याक हाडलंय स्पीकर सर बिल कित्याक हाडलंय जेल ही तुमची हुकुमशाही चलता आमी हिंगा जेन्ना आज येता कितें पाठशाळेन येता ही बिलां कित्याक लिस्ट करिना आमी जी हे बिल हाडय स्पीकर सर हेजेर एक बिल तुम्ही लिस्ट केले ना बिलां एकदम गंभीर आसा ही बिल तुम्ही कित्याक हाडूंक ना आज परिस्थिती जे भुरगीं आहाय ही बिलां इज इन द इंटरेस्ट ऑफ द स्टेट आज जे एक चीफ जस्टिसाचे बाब फेरदीन बाबांचे सांगला आज पयलीं बसा जागले कित्याक हाडिना ही बिलां तुम्ही कित्याक हाडिना आमकां स्पीकर सर वी वॉन्ट जस्टिस विजय बाब वी वॉन्ट जस्टिस ऐकून वी घेतलो वॉन्ट जस्टिस ऐकून घेतला सांगता वी बंद वॉन्ट जाव. जस्टिस वी पहिले ऐकून घेतला सांगता वी वॉन्ट जस्टिस वी वॉन्ट पहिले ऐकून घ्या असं वी वॉन्ट बंद असं करो पहिले ऐकून घ्या. बंद करो हुकुमशाही बंद करो बंद करो बंद करो हुकुमशाही बंद करो पहिले बंद वकील करो आवाज सांगता. बंद करो हुकुमशाही बंद करो आमका नाका दादागिरी गिरीबाब बस. आमका नाका गिरीबाब बस. बंद करो हुकुमशाही घेतलं. बंद करो बंद करो ऐकून बंद घेतलं करो सांग. ऐकून घेतलं. हुकुमशाही बंद करो ऐकून बंद घेतलं करो सांगता. बंद करो हुकुमशाही बंद करो बंद करो बंद करो हुकुमशाही बंद करो माननीय बंद मुख्यमंत्री. करो बंद करो माननीय मुख्यमंत्री मुखेलमंत्री उलय मातशे तोंडावयली तुम्ही साखर असलो बोवाळ करतका नेम करा. बॅन करा मातशे तुम्ही ताका नेम करा. स्पीकर सर मातशे बंद करो तुम्ही बंद करो. बोवाळ करतका नेम करा. हुकुमशाही बंद करो I will take him out of the house. बंद करो हुकुमशाही बंद करो बंद करो बंद करो हुकुमशाही बंद करो डायरेक्ट बाहेर काढा बाहेर वरा बाहेर वरा बाहेर चला बाहेर आपण का एडजस्टमेंट कर हाफ एन आवर एडजस्ट कर काम करतो ना बाहेर चला बाहेर चल रे बाहेर अर्धेवर कर काय नाही सांग बघा बाहेर चला चल बाहेर बस सगळं बाहेर वर सगळं बाहेर काढ बाहेर एक परिवार तो काढ हां चला बाहेर चल बाहेर काढ सगळं बाहेर काढ वार उकळून मार रे मार्शल सगळं उकळून मार बाहेर नका वरून दे बाहेर ते नका पाहिजे वर काढ सगळं बाहेर सर ऍडजन कर म्हणता नका तू गिरा नका बाहेर काढ चल बाहेर काढ सगळं काढ बाहेर पळय तुम्ही बसतले हांव उलयतलो माननीय सदस्य बसतले बसून आयकुपाची तयार आसा माननीय सदस्य बसून आयकुपाची तयार आसा पळय हांव स्टेटमेंट करता प्रोवायडेड तुमी बसल्यार स्टेटमेंट करता House is adjourned for 10 minutes.